गोंयांतल्या सत्तरी तालुक्याच्या कुशीत आशिल्ल्या ब्रह्माकरमळी ह्या गावात ब्रह्मदेवाचे देऊळ व्हडा दिमाखान विराजमान जाल्ले दिश्टी पडटा। ब्रह्माकरमळी ह्या गावाचे आदले नाव चांदावडे। ब्रह्मदेवाच्या मूर्तीची स्थापना जातकच गावाक ब्रह्माकरमळी हे नाव प्राप्त झाले। हे देऊळ कदंबकालीन असून 12व्या शतकात ह्या देवळाची स्थापना जाल्या अशी गावाविषयी अधिक माहिती दितना थळावे नागरिक ॲडव्होकेट शिवाजी देसाई सांगतात। ब्रह्माकरमळी हा गाव संपूर्ण भारतामध्ये प्रसिद्ध आहे आणि त्याचं कारण म्हणजे गावामध्ये असलेलं श्री ब्रह्मदेवाचं मंदिर। या ब्रह्मदेवाचा वार्षिक ब्रह्मोत्सव येत्या 28 डिसेंबर ते 31 डिसेंबरपर्यंत चालणार आहे। ब्रह्मोत्सव हा वार्षिक साजरा केला जातो। मार्गशीर्ष वद्य तृतीया या दिवशी ब्रह्मदेवाची मूर्तीची स्थापना ब्रह्माकरमळी गावामध्ये करण्यात आली। ब्रह्माकरमळी गावाचं मूळ नाव चांदावडे। जुन्या गोव्यातील करमळीहून सन 1541 साली मस्तकी धरून श्री ब्रह्मदेवाची मूर्ती चांदावडे ह्या गावामध्ये आणण्यात आली आणि ज्यावेळी ब्रह्मदेवाची स्थापना ब्रह्माकरमळी गावामध्ये करण्यात आली त्यावेळी चांदावडे ह्या गावाचं नामांतरण ब्रह्माकरमळी असे करण्यात आले। दर वर्सा ह्या देवळात ब्रह्मोत्सव या नावान व्हड उत्सव मनयतात। अंदूय हो व्हडा उमेदीन मनयतले। दर वर्सा ह्या महोत्सवाक व्हडा संख्येन भाविक हाजीर रावन ब्रह्मदेवाचे दर्शन तसेच महाप्रसाद घेतात। ह्या महोत्सवा वेळार थळावे तसेच देशी पर्यटक ब्रह्मदेवाचे दर्शन घेवपाक येतात। उदकाची आणि शौचालयाची सुविधा असून लेगीत सुवातेर रावपाची सोय नाशिल्ल्याची खंत थळावे नागरिकच उक्तायतात। याविषयी सरकारान तांकां मजत करची अशी मागणी थळावे नागरिक करतात। देवस्थाना खातीर टुरिजम डिपार्टमेंटा मार्फत बी कॉटेजीस जावं बरी टॉयलेट फॅसिलिटी अशें सगळें जर व्यवस्थीत जायत जाल्यार ट्युरिस्ट मोठ्या प्रमाणात येवपाक शकतात। सद्या येतातूच, देशांतले पर्यटक येतात तशेंच फॉरेनर्स सुद्दां हांगा आतां येतात, कारण सगळे इंडियाच्या टुरिस्ट मॅपाचेर ह्या ब्रह्मदेव देवस्थानाचे उल्लेख असल्या कारणान लोक हांगा सोदीत येतात। सरकारान सुवातेर पर्यटकांच्या रावपाच्या सोयी खातीर कॉटेजीस उबारच्यो अशी मागणी थळावे नागरिक सकाराम देसाय हांणी केल्या। नाजाल्यार पर्यटक खात्यान जमीन विकती घेवन कॉटेजी उबारच्यो अशी मागणी तांणी केल्या। येणाऱ्या पर्यटकांना जेवढी फॅसिलिटी पाहिजे ती फॅसिलिटी आमच्या इथं गावात नाही। त्यामुळे काय होतंय तर संध्याकाळच्या वेळी रात्रीच्या वेळी एखादा जर पर्यटक आला किंवा जे टुरिस्ट आले तर त्यांना राहण्यासाठी इथं सोय नाही। त्यामुळे मला सरकारकडे माझी विनंती आहे की इथं टुरिझम डिपार्टमेंट मार्फत इथं जर कॉटेज जर केल्या तर येणाऱ्या लोकांची सोय होईल आणि आमचे जे ब्रह्मदेव देवस्थान आहे हे देवस्थानामध्ये ब्रह्मदेवाची मूर्ती पाहण्यासाठी जास्तीत जास्त लोक येऊ शकणार असं मला विश्वास आहे। तरी गव्हर्नमेंटने त्याच्यासाठी काहीतरी व्यवस्था करावी अशी माझी एक सरकारकडे आग्रही विनंती आहे। IDX खातीर ब्रह्माकरमळीच्यान दिनेश करपे।